हॅलो नमस्ते गुड मॉर्निंग वेलकम टू कुक विथ माया यूट्यूब चॅनल। आज आपण बनवणार आहोत बालगणेशासाठी अत्यंत हेल्दी असे मोदक। पहा, अत्यंत सुरेख दिसणारे हे मोदक जेवढे हेल्दी आहेत ना तेवढेच ते खायला टेस्टी पण आहेत आणि तयार करायला अत्यंत सोपे आहेत। बालगणेशाबरोबर घरातील बालगोपाळांनाही हे मोदक नक्की आवडतील। मोदक बनवण्यासाठी एक मोठा बाउल भरून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। ड्रायफ्रूट घेतलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे। ड्रायफ्रूटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। ओला नारळ घेतलेला आहे या ठिकाणी मी बारीक काप करून। एक बाउल भरून या ठिकाणी मी गूळ घेतलेला आहे। मोदक बनवताना तुम्ही साखरही वापरू शकता। 2 चमचे खसखस घेतलेली आहे व मोदकांसाठी भरपूर सारं तूप लागतं या ठिकाणी, साजूक तूप। सर्वप्रथम पॅन गरम झाल्यानंतर आपण खसखस भाजून घेऊया। छान खरपूस खसखस भाजून घ्यायची। आता त्याच पॅनमध्ये मी 2 ते 3 चमचे साजूक तूप ॲड करते। तूप गरम झाल्यानंतर सर्व ड्रायफ्रूट त्यामध्ये आपण छान लाईट ब्राऊन कलरचे होईपर्यंत परतून घेऊया। पहा, ड्रायफ्रूट आपले छान लाईट ब्राऊन कलरचे झालेले आहेत। आता आपण पॅनमधनं ते काढून घेऊया। आता त्याच तुपामध्ये मी खजूरही छान परतून घेते। आता जो ओलं खोबरं आहे ना ते मिक्सरला मी बारीक करून घेते। आता या तुपामध्ये ते खोबरंही छान परतून घ्यायचं। खोबरं परतताना अजून 1 ते 2 चमचे यामध्ये मी तूप ॲड करते। हे सर्व मोदक आपल्याला तुपामध्येच बनवायचे आहेत, कोणताही पाक बनवायचा नाही, त्यामुळे तुपाचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं या ठिकाणी। पहा, खोबरं आपलं छान परतून झालेलं आहे तुपामध्ये। कढईमध्ये पुन्हा मी तूप टाकून घेते आहे। आता गव्हाचं पीठ त्यामध्ये परतून घेऊया। तूप गव्हाचं पीठ भाजताना एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं करून ॲड करायचं। पहा, गव्हाचं पीठ भाजताना गॅसची फ्लेम मंदच ठेवायची। पुन्हा एकदा मी तूप ॲड करते। स्पॅच्युलाने गव्हाच्या पिठाच्या ज्या गुठळ्या तयार होतात ना त्या फोडून घ्यायच्या। थोड्या थोड्या अंतराने गव्हाच्या पिठाचा कलर बदलायला लागल्यानंतर तूप ॲड करत राहायचं। मधल्या पिरियडमध्ये मी 7 ते 8 चमचे तूप ॲड केलं। ती क्लिप माझ्याकडनं रेकॉर्ड झाली नाही। पहा, भाजलेले सर्व ड्रायफ्रूट मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत, तेही या गव्हाच्या पिठामध्ये टाकून घेऊया। खजूर आहेत ना ते हाताने स्मॅश करून टाकायचे, छान मेल्ट होतात ते पीठ गरम असल्यामुळे। सर्व ड्रायफ्रूट सर्व मिश्रण मी छान एकजीव करून घेते आहे। आता थोडा थोडा करून गूळ टाकून घ्यायचा। हे सर्व पीठ भाजायला, गूळ मेल्ट व्हायला आपल्याला 7 ते 8 मिनिट लागतात, त्यामुळं सावकाश मंद आचेवरती तुपामध्ये हे सर्व गव्हाचं पीठ किंवा बाकीचे मिश्रण आहे ना ते परतून घ्यायचं। आता खोबरंही टाकून घेऊया व खसखसही टाकून घेऊया। मीडियम हाय फ्लेमवरती मिश्रण सारखं हलवत राहायचं। आता राहिलेला गूळही मी मिश्रणामध्ये टाकून घेते आहे। वेलची जायफळची पूड टाकून घेऊया 2 ते 3 चमचे। पुन्हा एकदा सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं। या ठिकाणी आपलं मोदकांचं साहित्य तयार आहे। गरम गरम असतानाही हे मोदक बांधले तरी खूप छान तयार होतात। पहा, एक मोदक मी सर्व साहित्य गरम असतानाच करून दाखवते, एकदम सुंदर तयार होतो। साहित्य मोदक पात्रामध्ये भरताना व्यवस्थित प्रेस करून भरायचं, म्हणजे मोदक तुटत नाहीत। अत्यंत खुसखुशीत हे मोदक तयार होतात।
पहा या ठिकाणी मोदक तयार आहे आपलं. आता थोडं साहित्य थंड होऊन देऊया आपलं मोदकांचं. पहा सर्व मिश्रण थंड झालेलं आहे. पुन्हा एकदा सर्व छान मी हलवून घेते व गुठळ्या फोडून घेते आहे. या ठिकाणी आपण मोदक तयार करायला घेऊया. मोदक पात्रामध्ये सर्व सारण छान प्रेस करून भरायचं. एकदम मिश्रण थंड झाल्यानंतर ड्राय होतं, त्यामुळे जर मोदक फुटत असतील तर थोडं तूप टाकून पुन्हा एकदा सर्व सारण गरम करून घ्यायचं. पहा बाप्पाच्या प्रसादासाठी या ठिकाणी मोदक आपले तयार आहेत. याच प्रकारे राहिलेले सर्व मोदक मी तयार करून घेते आहे. अत्यंत हेल्दी टेस्टी होणारे हे मोदक बाप्पाच्या प्रसादासाठी छान ऑप्शन आहे. घरातल्या बालगोपाळांनाही नक्की हे मोदक आवडतील. पहा या ठिकाणी सर्व मोदक तयार आहेत. बाप्पाचा प्रसाद आपला रेडी आहे. अत्यंत सुंदर दिसणारे हेल्दी मोदक, खुसखुशीत मोदक बालगणेशाच्या प्रसादासाठी रेडी आहेत. गाईज रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवनवीन टेस्टी हेल्दी रेसिपींसोबत. तोपर्यंत स्टे सेफ.